मये मतदारसंघातल्या कांय पंच वांगड्या सयत तांच्या समर्थकांनी मेळून 70 परस चड कार्यकर्त्यांनी भाजपांत प्रवेश केला। शेनवारा सांजे मयेचे आमदार प्रवीण शेट हांणी ह्या कार्यकर्त्यांक भाजपांत येवकार दिलो। मये सयत पेळगांव आनी वन मावळिंगे पंचायत वाठारांतले कांय पंच वांगडी आपल्या समर्थकांक घेवन भाजपांत गेल्यात। अनेक विषय घेऊन आम्ही सुधाव करणार कटिबद्ध असतोय। आज ज्या पद्धतीने आपल्या नेतृत्वाचे विश्वास धरून अनेक लोकप्रतिनिधी आमच्या बरोबर एकवट मनाची इच्छा दाखवली असतात आणि हे इच्छेत आज मान घेऊन आपल्या निश्चित प्रवेश भारतीय जनता पार्टीतून जातात। जे व्यक्ती आमचे भरोसा धरून आमच्या पाठवून राहण्याची इच्छा दाखवली आहे त्या सगळ्यांच्या मदत माणसांसून या पक्षात प्रवेश करतात, आभार व्यक्त करतात आणि एका आश्वासन देतात। तुम्ही घेतलेला हा निर्णय एकदम अतिशय दुःखदायी निर्णय असलेला जे लोकप्रतिनिधी म्हणून जे निवडून येतात त्यांनी फक्त जनतेचे हित बघतात, स्वतःचे हित बघतात। असे नेते त्यांनी जनतेचे हित निर्णय जो घेतला त्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतात, त्याचे अभिनंदन करतात आणि अशा तऱ्हेचे हे